नमस्कार, वे टू लॉजिक मध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे सिद्धांत. मायक्रोसॉफ्ट एक्सेल मराठी ट्रेनिंग सिरीज मध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत VLOOKUP. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा. व्हिडिओच्या नियमित अपडेटसाठी बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. VLOOKUPचा उपयोग आपण एखाद्या शीटमधील डेटा दुसऱ्या शीटमध्ये जर घ्यायचा असेल, काही पर्टिक्युलर क्रायटेरियाचा डेटा, तर आपण त्यासाठी VLOOKUPचा उपयोग करू शकतो. माझ्याकडे एक शीट आहे, मेन शीट म्हणजे बॅलन्सची शीट आहे. कस्टमर नेम आहेत आणि त्यांचे बॅलन्स आहेत कोड नंबर सहित. तर माझ्याकडे दुसरा एक रिपोर्ट बनवायचा आहे मला, की हे जे 15 कस्टमर आहेत त्यांचे इथे मला बॅलन्स घ्यायचे आहे. तर मग मला नॉर्मली काय करावं लागेल, बॅलन्स मध्ये जावं लागेल. कस्टमर नंबर 3चा बॅलन्स 20,000 आहे आणि मग इथे बघून टाकावं लागेल. हे खूप वेळ खाऊ काम होईल. तर मला सोप्या पद्धतीने हा बॅलन्स घेण्यासाठी मी काय करणार, इथे VLOOKUPचा उपयोग करणार. इज इक्वल टू टाईप करा, इथे इज इक्वल टू नंतर VLOOKUP ब्रॅकेट मध्ये VLOOKUP घ्या. नंतर हायलाइट होईल आपल्याला समोर VLOOKUP व्हॅल्यू. लुकअप व्हॅल्यू म्हणजे आपल्याला कोड नंबर नुसार किंवा कस्टमर नेम नुसार आपण त्यांचे बॅलन्स त्या शीट मधून या शीट मध्ये आपण घेऊ शकतो. आपण सुरुवातीला कोड नंबर अप्लाय करू. कोड नंबर A4 मध्ये आहे, त्याला क्लिक केल्यानंतर इथे सेलचा ऍड्रेस ऑटोमॅटिकली येऊन जातो. नंतर कॉमा द्या. टेबल एरी म्हणजे ज्या ठिकाणाहून आपल्याला बॅलन्स घ्यायचे तर तो टेबल सिलेक्ट करायचा आहे. तर टेबल आहे आपला कोड नंबर पासून बॅलन्स पर्यंत. नंतर कॉमा द्या. आता हायलाइट झालाय आपल्याला कॉलम इंडेक्स नंबर. कॉलम इंडेक्स नंबर म्हणजे कोड नंबरचा हा 1 नंबरचा कॉलम, कस्टमर नेमचा 2 आणि बॅलन्सचा 3. म्हणजे मला बॅलन्स 3 नंबर कॉलम मधील बॅलन्स दाखवायचा आहे, म्हणून मी कॉमा देणार. नंतर 3 नंबर देणार, नंतर कॉमा देणार आणि रेंज लुकअप व्हॅल्यू नेहमी 0 टाका आणि ब्रॅकेट क्लोज करा. तुमचा फॉर्म्युला सक्सेस झालाय आणि कस्टमर नंबर 3चा बॅलन्स इथे आलाय. तर बाकीच्या कस्टमरचा बॅलन्स घेण्यासाठी हा फॉर्म्युला कॉपी करा किंवा राईट कंट्रोल C करून कॉपी करा किंवा राईट क्लिक करून कॉपी करा आणि बाकी सेल मध्ये सिलेक्ट करून कंट्रोल V करा किंवा एंटर करा. तुमचे बॅलन्स कॉपी पेस्ट होतील आणि ज्या त्या कस्टमरचे जे ते ॲक्युरेट बॅलन्स तुम्हाला इथे या रिपोर्टला मिळतील. अशा पद्धतीने खूप मोठा डेटा मधील कितीही कस्टमरची माहिती जर घ्यायची असेल तर तुम्ही कमी वेळेमध्ये आणि ॲक्युरेट घेऊ शकता. आता मी या ठिकाणचा फॉर्म्युला डिलीट करतो आणि मी कस्टमर नेम नुसार फॉर्म्युला अप्लाय करतो. इज इक्वल टू VLOOKUP. लुकअप व्हॅल्यू कस्टमर नेम द्या. आता मी कस्टमर नेम घेतलाय लुकअप व्हॅल्यू. नंतर कॉमा दिला. टेबल एरी सिलेक्ट करताना कस्टमर नेम पासूनच घेणार मी, कारण मी क्रायटेरिया कस्टमर नेमचा दिलाय. नंतर टेबल एरी कॉमा द्या. कॉलम इंडेक्स नंबर, कस्टमर नेम पासून 2 नंबरला माझे बॅलन्स दाखवते म्हणून मी कॉलम इंडेक्स नंबर 2 टाईप करणार. नंतर पुन्हा कॉमा देणार. कॉलम रेंज लुकअप 0 टाकणार. ब्रॅकेट क्लोज करून एंटर केला तरीही मला बॅलन्स शो करेल. कॉपी पेस्ट करून ही बॅलन्स घेऊ शकता किंवा इथे डबल क्लिक करून प्लसचं साइन आल्यानंतर डबल क्लिक करून तुम्ही डायरेक्टली फॉर्म्युला कॉपी पेस्ट करू शकता. आता कस्टमर नेम नुसार एक कंडिशन VLOOKUPची अशी आहे, त्याला स्पेलिंग मिस्टेक चालत नाही. जर समजा तुमच्याकडून इथे काही स्पेलिंग मिस्टेक झाली तर तो फॉर्म्युला हा नॉट ऍप्लिकेबल म्हणून दाखवतो. म्हणून नेहमी तुमच्याकडे जर कोड असेल तर कोड नंबर नुसार अप्लाय करा किंवा जर कस्टमर नेम असेल किंवा तुमच्याकडे जो काही डाटा असेल तो मेन डाटा मधील स्पेलिंग आणि रिपोर्ट मधील स्पेलिंग ही तुम्हाला सेम असायला हवी, तेव्हा तो फॉर्म्युला काम करतो. हा खूप युजफुल फॉर्म्युला आहे. ऑफिस मध्ये वर्क करताना याचा फार उपयोग होतो. आता मला इथे 46 कस्टमर मधील कोणते कस्टमर मी इथे घेतलेत आणि कोणते कस्टमर घेतले नाहीत हे जर क्रॉस व्हेरिफाय करायचं असले तरी सुद्धा
VLOOKUPचा वापर मी करू शकतो, म्हणून इथे टाईप करा इज इक्वल टू VLOOKUP. लुकअप व्हॅल्यू आपण कोड नंबर नुसार देऊ, कॉमा द्या. टेबल यादी म्हटलंय, रिपोर्टची टेबल यादी घ्या. टेबल यादी कोड नंबर पासून बॅलन्स पर्यंत घेतला तरी चालेल, परंतु मला कॉलम इंडेक्स नंबर फक्त हा कोड नंबरच तिथे दाखवायचा आहे, म्हणून 1 नंबर घेणार, कॉमा देणार, 0 ब्रॅकेट क्लोज, एंटर. आता त्या लिस्ट मध्ये कस्टमर नंबर 1 नाही, म्हणून नॉट ऍप्लिकेबल दाखवतंय, परंतु ज्यांचे नाव आहे त्यांची कोड इथे मला ऍक्युरेट दाखवतंय. कस्टमर नंबर 3 तिकडे आहे, कस्टमर नंबर 6 तिकडे आहे, म्हणून करताना इथे मला कोड नंबर दाखवतोय आणि बाकीचे नॉट ऍप्लिकेबल असं दाखवतंय. अशा पद्धतीने आपण 2 लिस्ट कंपेअर करून त्यांचं क्रॉस व्हेरिफिकेशन ही करू शकतो आणि रिपोर्टही फिल करू शकतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केलेले तुम्हाला त्याचे अपडेट्स मिळत राहतील. धन्यवाद.